discourse number 6 on Sri Bhausaheb Maharaj's Punyatithi, Mahasamadhi Day. महाराज यांची पुण्यतिथी आहे. त्या पुरुषाने फार प्रेमाने मोठी भक्ती केलेली आहे आणि जशीच्या तशी ती भक्ती जगामध्ये पसरून ठेवलेली आहे. Today is the Mahasamadhi Day of Sri Bhausaheb Maharaj. This man with great love worshipped and spread it all over India and abroad. आज तामिळ भाषेमध्ये, आंध्र भाषेमध्ये, राजनी भाषेमध्ये, तेलुगू भाषेमध्ये सगळ्या देशातील लोक भाऊसाहेबांना भक्त आहेत. त्यांनी दिलेले नियम, ज्ञान, ध्यान याचे चिंतन चालू ठेवत आहेत. Various people in this country speaking Kannada, Marathi, Telugu and Tamil are following his instructions. They are worshipping and meditating regularly. लाखो लोकांचा उद्धार होतोय. या संतांची वाणी सहज पडली कानी पडलेली वाणी जर ध्यानी आली तर तत्सम तद्रूपच होतो. Because of Bhausaheb, lakhs have attained salvation. When the words of a sage fall on the ear and attention is given to that, then one attains the meaning of the words. ज्याला अनिवार्य इच्छा, अनिवार्य आवड भक्तीची वेगळे साया त्याला काहीच करायला लागत नाही. One who has great desire and liking for worship need not take any trouble. कारण त्याला जसं ते उमजेल आणि उमजेल तेव्हा आधी देव आणि देव असल्याचा पुरावा जीव. देव आधी आहे, ईश्वर आधी आहे, ईश्वर आधी आहे तर पुरावा जीव असल्याचे, पुण्य असल्याचे ज्ञान आहे. Because he understands that although God or Ishvara is prior to us, our consciousness, our beingness is the proof that he is. तुम्ही असल्याचे ज्ञान आहे म्हणून ईश्वर आहे हा पुरावा आहे. शांतपणे ऐकून ठेवा. The knowledge you are is the proof that Ishvara is. Listen to this silently. माझे भक्त मज माझी झाली. तुम्ही आहात हा तुमचा विश्वास, तुम्ही आहात हे तुमचे ज्ञान, तुम्ही आहात हे तुमची जाणीव, तुम्ही आहात हे तुमचे आत्मप्रेम. ही सगळी नावं एकच अर्थ आहे बघा. Your faith that you are, your knowledge that you are, your consciousness, your I love, all these things have only one meaning. तुम्हाला तुमचे असलेले प्रेम, तुम्ही असल्याची जाणीव, तुम्हाला हवी असलेली गरज, कोणी प्राण्याला गरज अशी हवी आहे
ही गरज म्हणून प्राण्याच्या अंतर्यामी प्राण, मन आणि गुण प्रत्येक प्राण्यामध्ये आहेत. Every living being has vital breath, mind and consciousness, and that is his needs. He needs it and he loves it. प्राण म्हणलेला आहे. मग त्याच्या चरित्राची भाषा वाचते आहे, त्या म्हणी मन आहे, आणि या दोघांना जाणते जे आहे ते देवाचे रूप आहे. There is vital breath, there is mind, and the knower of these two is God or consciousness. प्राणाला आणि मनाला जाणणारे देवाचे रूप आहे. The knower of the vital breath and the mind is the form of God. आणि देवाचे रूप आहे तेच कोणी तेच आहे. And the form of God is one's true nature. कोणी कुठेही असेल तरी तेच आहे. ज्या बुद्धीने नाडला गेलेला आहे. One is suffering only due to one's body identity. वस्तुतः वस्तू वस्तुरूपच आहे, पण ज्याची ओळख तर स्वीकारली असल्यामुळे दिवसेदिवस स्वरूपापासून पतन पावत हा दूर गेला. One's true nature is the absolute, but due to body identity, one has gone far off from it. या भाऊसाहेबांसारख्या पुण्यपुरुष पूर्ण पुरुषाची वाणी आणि त्या वाणीचे भजन, भजनाचा अर्थ देव आपण आहे असा आहे. The meaning of the words of Bhausaheb Maharaj is that you are God. त्याने दिलेल्या भजनाचा अर्थ देव आपण आहे असा आहे. The meaning of his devotional song is that we are God. आत्मा आपण आहे, गुरु आपण आहे, ब्रह्मा आपण आहे. The meaning is we are Atma, we are Guru, we are Brahman. मी अक्षरे बाजूला करून तुम्हाला काय म्हणता सांगा. Keep aside the letter I and tell about yourself. मी दोन अक्षरे बाजूला करून तुम्हाला काय म्हणतात ते सांगा. आपण असल्याचा अर्थ आहे Without I, there is only the sense of being. भगवान आदि पुरुष म्हणतात. It indicates luminous existence and it is called Bhagwan or the original cosmic spirit. म्हणजे प्रकाशाचा फूल आलेला आहे, त्याच्या प्रकाशाचा फूल आलेला आहे. There is a flood of his light. आणि त्या फुलामध्ये जग नांदते आहे. And in that flood the world exists. पण प्रकाशाचा पूर आहे आणि प्रकाशाचा पुरा दृश्य जग आहे. Actually, the world is the manifestation of that flood of light. ते दृश्य अवघे जग आहे.
गुरुवचन ज्याने आत्मसात केलेलं आहे, तू आहे जे कळते आहे, तो थोरला देव असल्याचा पुरावा आहे. The disciple who has become one with the Guru's words, he knows that our sense of being is the proof of the existence of the great God. आधी तो देव आहे आणि तो देव आहे त्या पुरावा म्हणून तू आहे. The God exists first, but you are the proof of his existence. तू नाही तर देवाला पण देव पण नाही. In your absence, the God has no godhood. जोपर्यंत तू तुला जाणवलाच नाही, तोपर्यंत देवाला पण देव पण जाणवले नाही. As long as you don't feel your existence, the God also doesn't know that he is. मोकळी गोष्ट आहे. तुमचा जन्म झालेला आहे मानसा. It is so open. You were born, so you consider. खूप मानसा, मरेपर्यंत मानसा, शेवटी मरत म्हणून पण जन्माचं ज्ञान कोणाला तरी आहे का? You believe that you were born and also that you are going to die. But has anyone have the knowledge of his birth? स्वतःच्या जन्माचे ज्ञान कोणाला तरी आहे का? स्वतःच्या जन्माचं ज्ञान जर नाही तर दुसऱ्याच्या जन्माचं ज्ञान कुठलं असतं? If one has no knowledge of one's birth, how can one have knowledge about anybody else's birth? आपले हजेरी असेल तर दुसऱ्याचं साक्षीत्व घडेल. Only when we are present, we can witness about others. आपली हजेरी नाही, आपण असं नाही, दुसऱ्याला काय पाहिला कोणी? Without being present, how can you see others? ऐकून ठेवा आणि ऐकणारे ओळखीचं करून घ्या. Listen to this and remember it, and get acquainted with the listener. ऐका, ऐकणारे ओळखीचे करून घ्या. Listen and let the listener be known to you. जन्म झाल्याचे ज्ञान कोणाला नाही. त्याने यथार्थपणे वागावे, रीतभातीने वागावे, न्यायिकतेने वागावे म्हणून नाना शास्त्रार्थ वेदार्थ सांगितलेलं आहे. None has knowledge of his birth, but the scriptures say so many things in order to make him behave properly. कोणाला सांगितलेलं आहे? प्रत्यक्ष देवविभूती असून देहाच्या रूपाने आपल्याला ओळखतो आहे आणि देहाच्या रूपाने ओळखून आपणाला तो व्यवहार करतो आहे. Whom do the scriptures refer? It is to one who is God, but taking himself as a body, he behaves in the world. म्हणून मृत्यूची दर्शन आहे. जन्म जसा नाही तसा मृत्यू नाही आहे. That is why there is fear of death. Otherwise, as there is no birth, there is no death also. जन्म झालाय,
आई बापाला माहिती आहे. Are your parents aware of your birth? जन्म म्हणताय त्याची ओळख जन्म आधी आई बापाला नाही. जन्म होईपर्यंत जन्म झाला तरी आई बापाची ओळख त्याला नाही. Before his birth, parents don't know him. He also doesn't know his parents. आई बापाची ओळख मुलाला नाही, मुलाची ओळख आई बापाला नाही. The parents don't know the infant, and the infant doesn't know his parents. कोणाला काय म्हणायचं म्हणा. अशी वस्तुस्थिती आहे आता आपण. If you wish to say anything on this, please say. But what is said is a fact. आता जन्म झाला आहे. हे जन्म झाल्यानंतर 2-3 वर्षाने कानी मनी आणि ध्यानी आला आहे. One who is born has heard about it 2 to 3 years after the birth. कायची ओळख आईने करून दिली मुलगा मुलगी. मग त्याला नाव ठेवले. The infant was told whether he was a boy or a girl, and then was given a name. आणि तिथून नंतर हळूहळू तो शब्द जाणू लागला, आई आणू लागला आणि नंतर पुस्तक फार मोठा झाला. Thereafter the infant started knowing words, started saying mother, and then he became big. वाढ कुठे झाली? वाढ कुठे झाली त्याची? कोणाची? तर माते. Where did the growth take place? First in the womb and then outside. तुम्हाला याच्यावर ऐकल्यावर करावं लागेल एक निष्ठतेने. You will have to meditate on what you have heard one-pointedly. ध्यान धरावं लागेल. ऐकल्याप्रमाणे ऐकले जे काय ते. You must meditate on what is heard. जन्म झाला म्हणजे काय झालेलं आहे, कोणालाही आपण असल्याची बातमी मिळालेली आहे. What does one's birth mean? It means he has received the news of his existence, his beingness. कोणालाही प्राण्याला जन्म झाला या वाक्याने या अर्थाने कोणालाही आपण असल्याची बातमी मिळालेली आहे. For any living being, birth means receiving the news of one's existence. तोपर्यंत कोणालाही आपण असल्याची बातमीच नव्हती. Till then, there was no news of one's existence. बात काय आहे? आपण आहे. What is the news? It is only that one is. बात काय आहे? आपण आहे. त्या आपणाला निशब्द मी उपयोग केला तर तो आंबा होतोय. The news is that we exist. If you say I, then the ego enters. आणि नंतर कर्माचरणाला तो शोध येतोय, कर्माचरण त्याला शोध येतोय, असा व्यवहार चाललेला आहे. His activities mean his success or failure with the surroundings. वास्तविक
सूर्यप्रकाश चंद्रप्रकाशापेक्षा ही शुद्ध प्रकाश आत्मज्ञानाचा आहे. In fact, the light of the self-knowledge or beingness is purer than that of the sun and the moon. पण ते आत्मज्ञान म्हणून काय आहे, काय झालंय? जन्म म्हणून म्हणजे उदय पावलं, उपस्थित झालं, तर त्याला आपण असल्याची बातमी मिळाली एवढी. Birth means nothing but the appearance of the beingness. आता ती बातमी मायेच्या माया संस्थेच्या परंपरा धर्माने देहाच्या रूपाने, देहाच्या आकाराने, देहाच्या नावाने मानतो, पाळतो. Due to illusion, that news is used identifying oneself with the body. काय पाहिजे आहे त्याला? आपण असल्याची बात नाही, आपण असल्याची बातमी सांगता नाही. What does he want? It is that the news I am should not be lost. आणि आपण असल्याचे यथार्थ भरण पोषण झालं पाहिजे. And that beingness should be well fed and cared for. ही बातमी नसताना कशाची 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 नव्हती. When the news was absent, there was no demand, no need. स्वतःची गरज नव्हती. One did not need even oneself. जोपर्यंत बातमी नव्हती तोपर्यंत त्या बातमीला बेदरी अहम ब्रह्माचे नाव दिलेलं आहे. That news is given the name of Brahman. I am Brahman. ते ब्रह्म आहे. तेच पुन्हा गुरु तुम्हाला जाणीव देतो. तू ब्रह्म आहे हे आठवण ठेव. The same is reminded by the Guru, who says, "You are Brahman, remember it." तू असल्याची आठवण तुला कुठे मिळाली? Where did you get the information about your being? कधी कोणी विचार करतो तू असल्याची आठवण तुला कुठे मिळाली? Does anyone think how and where the beingness appeared? कशी मिळाली? काय? कोण झाली? Who knows whether one considers this? बघा, गुरु आज्ञा पाळा. Follow Guru's instructions. Worship the beingness. दिसायचे ते नसे. काही दिवसाचा अनुभव येणार, दिवस संपले म्हणजे बातमी मावळणार. Whatever is seen is going to vanish, including the news I am. मृत्यू भयाचे नाव आहे. The word death is only to scare. पण भयाचे नाव आहे. तुम्ही तुमच्या सद्गुरूला, तुमच्या देवाला, तुमच्या आत्म्याला, तुमच्या स्वरूपाला एकदृष्टतेने बघा. You worship your beingness, your Guru, your God, one-pointedly. द्वैत भाव ठेवू नका. त्याच्या वेगळा कोणी आणखी तुम्हाला तारे काही कल्पना सोडा. Don't have duality with the self, and don't think there is any other protector than that. कोणाला बघता तुम्ही?
अख्खा 8 दिवस व्यवहार करता, कोणा करता आपल्या आठवणीसाठी. For whom do you work day and night? Is it for your beingness? तुम्ही आपल्या आठवणीपेक्षा अधिक मोठं कोण आहे, थोर कोण आहे? What is greater than the memory you are or your beingness? पहिला शब्द सांगितला त्याला आपण त्याची बातमी मिळाली. आता काय म्हणतो आहे, तू असल्याची आठवण, त्या आठवणीची पूजा कर, ध्यान कर, त्याला गुरु म्हण, देव म्हण, ब्रह्म म्हण. जे काय मोठ्यात मोठे काय असेल ते तुझ्या आठवणीला म्हण. Worship your sense of being. It is God, it is Brahman. There is nothing greater than that. पंचभूते 3 गुण, प्रकृती पुरुष, पंचभूते 3 गुण संख्या 8. वन म्हणजे नमना जाणीव करा, जाणवते. In Marathi, the word Athvan is important. At means 8. That is 5 elements and 3 gunas. And Varn means sample. वन म्हणजे नमुना, आठवण. कोणत्याही आठवणीला आकार असतो का हो? कोणत्याही आठवणीला आकार असतो का हो? Athvan means memory I am. Does any memory have a shape? Any kind of memory have a shape? तुम्ही बिमंतर आकार आहे, त्याच्याकडे आकार आहे. If you imagine and give it, then it has a shape. काल तो एक महापुरुष तुम्हाला भेटला होता, आठवण आहे ना? Yesterday that great man met you and you have the memory. त्या आठवणीचं रूप काय आहे? What is the form of that memory? आकार काय आहे? What is its shape? कोणत्याही आठवणीला आकार, नामरूप तुम्ही दिले तर नाव, दिले तर रूप आहे, नाव आहे. नाहीतर Any memory has name, shape and form if you imagine it and give it. रूप नाही. कोणत्याही आठवण काय म्हणायचे कोणी म्हणा, तर तुम्हाला या जगातून तरुण जाण्याकरता आणि आपल्या स्वरूपाच्या अधिष्ठानामध्ये अधिष्ठित होण्याकरता तुमच्या आठवणी चिंतन करा. In order to transcend the world, meditate on your memory I am and abide in yourself. पण त्याच्यात देह मिसळू नका. But don't mix up your body in that. अहो एका जाता हक्का मुद्दा कोण म्हणतोय, कसं कसं ध्यान कसं करत, ध्यानात कसं ठेवावं? Somebody may ask while doing the worldly activities how to remember, how to meditate. ध्यान करताना ध्यानाचा भंग होतोय. The meditation is disturbed by the activities. होय. पण सकाळपासून रात्री झोपेपर्यंत दिवस आला आणि गेला, साक्षीचं करत बसला होता. The day began in the morning and went at night. Had you to do witnessing of that? ते अद्याप साक्षी घडले. The witnessing happened without effort. दिवस आला आणि मावळला. साक्षीचं करत होता टक लावून. Was there any deliberate witnessing of
the day coming and going? वाळत ठेवली होतीस? Did you have to keep an eye on the event? ध्यान कसं ठेवावे, ध्यान कसे करावे? पण गुरुवचन ज्याने आपल्याचे केलेलं आहे, आपण असण्याचा स्वाद, आपण असण्याची याद, आपण असण्याची जाणीव, अवांछित कळते पण निर्माण झालेला आहे. Here one has to remember Guru's words, undesired, unasked for, the beingness, the consciousness has appeared. एका शब्दाने सांगितले, तुम्हाला तुमची बातमी निर्माण झाली आहे, तुम्ही असल्याची बातमी निर्माण झाली आहे. In short, the news that you are has appeared. हो की नाही? दुसऱ्या शब्दाने सांगतो, कळते पण निर्माण झालेला आहे. Is it not? In other words, knowingness has appeared. त्याच्या तीन अवस्था, जाग, झोप आणि स्वप्न म्हणजे बातमी, आपण. That knowingness is made of three things, that is waking, sleep and knowledge we are. जाग, स्वप्न म्हणजे आपण. The sense of being means we. जन्मावस्था पण त्याला साधाशिवाय आकार झाली आहे. It is called as birth, but it has no shape, but only fragrance or taste. स्वाद म्हणजे त्याला आपण असेल की याद, कोणाला तुम्ही जर नाव द्याल त्याला. But who has this eye taste? You can give any name you like. नाम रूपातीत आहे. It is beyond name and form. स्वाद म्हणजे आपण असल्याची याद नाम रूपातीत आहे. The taste I am is beyond name and form. त्या मुलाचं नाव काय आज झालं त्याच्या? A child was born today. What is its name? तुम्ही द्याल ते. It is as you name it. तो ज्याला विरोध करतो का? Does the child oppose your action? नाही, करणारही नाही. हे ते तुमचे जीण आहे आणि जीणाचे लाघव आहे. The child doesn't oppose. That is the attraction of your life. तुम्ही नाम घेतलं, आपलं नाव आहे, त्याचं नाव काय आहे? If you don't name the child, what is its name? काय आहे? काय अन्नाच्या रसावर चाललेली आहे. Child's body is there, but it is made of food essence. वाक्य आहे. तर कायामध्ये असलेले ध्यान की ज्ञान, कायामध्ये असलेले ध्यान की ज्ञान. What is in the body? Is it meditation or knowledge? ते कोण आहे आणि ते कसं आहे? Who is that and how it is? ते कायासारखं तर नाही आहे. तुम्ही काही अक्षरात तो स्वीकार केला म्हणून ते नाव झालंय तुमचे. It is unlike the body. It has no name, but you have accepted one. नाव पण नाही आहे, आकार पण नाही आहे, निराकार आहे, प्रकाशमान आहे. It has no shape. It is luminous. निर्मळ आहे. पण स्वतःबद्दल स्वतःला त्याला प्रेम आस्वाद आहे. It is pure. It has I love, I taste. स्वतःबद्दल स्वतःला
प्रेम आस्वाद आहे. It has love for itself. हे त्याचे अंतरंगाची अंग आकार रहित आहे, लक्षात ठेवा. All this has no shape. Remember it. प्रकाश रूप आहे, प्रकाशाला आकार झाली आहे. It is luminous. It has no shape. ना तुम्ही द्याल ते It has name whatever you give it. तसंच आहे. तुमचा व्यवहाराचा कळण्याकरता नामाचा म्हणजे शब्दाचा उपयोग करावाच लागतो. For practical purposes, name or word is used. आणि नामाचा उपयोग केला म्हणजे वाटतं हा मला कळलं. When name is used, one feels that one has understood. तसंच परब्रह्म तसंच आहे. ब्रह्म तसंच आहे. मूळ माया माहेश्वरी पण तशीच आहे. The Parabrahma, Brahma and Mool Maya, that is primary illusion, are also like that. एकच आहे. अनेक नामे अनेक रूपे आहेत, परंतु तुम्ही म्हणजे काय आहे त्या वेगळे अन्य काही नाही आहे. There are many names, but whatever is not apart from you. ब्रह्मा विष्णू महेशारी सर्व काही आहेत. तुम्हाला नकळत पुण्य असण्याचे जे काही असणे आहे सगळे अवतार ज्या जाहिराती आहेत. Your true being, whatever you don't know, that itself is Brahma, Vishnu, Mahesh, and all the incarnations are its advertisement. एवढी योग्यता तुमच्या आत्मरूपाची आहे, लक्षात ठेवा, ऐकून ठेवा. That is the worthiness of yourself. Just listen to this. मरायला काही खर्च करावा लागत नाही, जगण्याकरता खर्च करावा लागतो. For dying, there is no expenditure. For living, it is. नाना सहाय्य करायला लागतं. For living, there are efforts of various types. तसेच जन्माकरता पण सहाय्य करायला लागत नाही. Even for birth, there are no efforts. पण याचा तुमचा सन्मित्र परमस्नेही किंवा तुमचा गुरु म्हणून त्याची स्तुती वा त्याच्यावर आरोप, गुरु म्हणून त्याच्यावर आरोप, देव म्हणून त्याच्यावर आरोप असाही अर्थाने घ्या. You praise or consider your knowingness as your greatest friend, your guru. It is the knowingness which has appeared unknowingly. It is your God. पंचमुखे त्रिगुण त्रिगुणात्मक जगाचा सर्व देखावा त्याच्यात भरलेला आहे. It comes out of the 5 elements and 3 gunas, and all the scenes of the world are its expression. काय असे म्हणत भयभीतीचा अनुभव येणारच. As long as there is body, there will be fear. पण कोणाला जो कायेतील आत्मस्वाद आपण असल्याची याद हे देवारी देवाचे महालिंग आहे म्हणतो. But he is fearless who says that his beingness is form of the great God. फक्त ऐका,
काया जाणे हा त्याचा धर्म आहे. It is natural that the body perishes. काया जाण्याने आत्मा गेला म्हणजे आपण गेला. If the body goes, does it mean that we or the self goes? शरीर पदार्थावर बिघडला, आजार आला म्हणून प्राण गेला. Due to disorder in the body and its sickness, the vital breath leaves the body. प्राण गेला पण मनही गेलं. When the vital breath leaves, the mind also goes. त्याच्याबरोबर आत्मा गेला का? With all that, does the self go also? आत्मा हा कायाच्या रसाचा अमूल्य गुण आहे. The self is the invaluable quality of the food essence of the body. काया रसाचा अमूल्य गुण आहे आत्मा. म्हणजे काय? आपण असल्याचा स्वाद आपण असल्याची याद. Self or Atma means our sense of being. नाही पण रूपानी ना वाचाळीत करा नाही. ऐकून ठेवा. It is not the body and it has no form. ही ओळी जी त्यांनी वाचली तेच बोललो मी. शब्दाचा तेव्हा तुम्हाला लावला एवढंच. I have said the same thing as told in this verse. Only I have used my own words. पुढची ओळी वाच. वर्तमान सर्वे सर्वदा कोण तो? कोणाही आपण कोणी असेल तर आपण त्याची बातमी जी निर्माण झाली असेल ते आहे. For anybody, what is the self? It is his sense of being which has appeared. निशंक व्हा. Have no doubts. इथं लाज अमूलपणा काय घेऊ नका. अंतर्यामी आत्मज्ञाना पडता देव गुरु आणखी ब्रह्म कोणी नाही. There is no God or Brahman other than your sense of being. पण देहरूपाने तुम्ही आपल्याला मानता. नाना प्रायश्चित्त भोगावी लागणार आहे. But because you consider yourself as the body, you will have to suffer in many ways. एकच नाही. तो देही विजयी आहे. प्रकाशाला प्रकाश त्याच्याने भेटतो आहे. It is in the body but beyond the body. And it is the light of the light. आपल्या प्रेमाने तो शब्दात मिळला आहे. It is full of self-love. प्रेम ही त्याची उणखूण आहे कायेमध्ये. The self-love is his indication in the body. ऐकून ध्यानात ठेवा. ऐकणाऱ्याला ध्यानी द्यावा. Remember what you have heard and meditate on the listener. तुला वाचा झालं की सत्य ज्ञान अनंत. सत्य सगळ्या सगळ्या असलेलं ज्ञान. अनंत म्हणजे पुष्कळ आहे आणि अनंत म्हणजे कधी त्याचा अंतच होत नाही. Truth, knowledge and the limitless. अनंत म्हणजे पुष्कळ आहे. अनंत म्हणजे कधीच लय होत नाही. Limitless means it doesn't end. खर्ची पडतच नाही. सगळा भरलेले. It doesn't become less. It is always full.
उजळा कोणी तरी जसाच्या तसा घेतो. A rare one takes it as it is. सगळं भरलेलं आहे, अनंत आहे, अपार आहे. कोण ते? हे असं ज्याने ऐकलं ते. Whose are all these qualities? It is of the listener of all this. देव राव अथवा जाऊ, अरे केव्हा मरायचंच आहे. Let the body remain or go. Its death is unavoidable. किती लपून लपून राहिले, काय काय केले, अरे पण काय आपण पाठवून जाणार आहे. The death cannot be avoided by hiding somewhere. काय आपण जाणार आहे. मग वस्तुस्थितीचे सत्यचित्त स्वरूपाचे का ते ज्ञान का सोडा. Why should you leave the knowledge of the truth? जरा करतो चालू द्या, आणखी करा. परंतु स्वस्वरूपात त्या तुम्ही निराश करू नका. Do your activities, but don't give up the hope of your true self. अगत्यपणे तुमच्या ज्ञानाला हे सर्व विशेषणे, सगळी योग्यता वाचा आणि त्याची पूजा करा. Worship your knowledge you are with all the greatness that has been described. वाचतो तरी कोण आहे? हे वाचा. त्याने आपले कशी कशी काय सूचन योग्यता सांगितली आहे आणि वाचलेले ही सगळी सामग्री येऊन त्याची पूजा करा. वाचनाराची. If you are reading all this description, then worship the reader. नाम देहो. I am not the body. आत्मज्ञान विलापाचा सर्व कर्म निरर्थकम. आत्मज्ञान होतं जिष्टो सर्व कर्म निरर्थकम. Without self-knowledge, all work is meaningless. After self-knowledge, all work loses its meaning. ते आत्मज्ञान आहे, ते अनंत हरिहराचे आत्मरूप आहे. The knowledge you are is the form of the limitless God. विसरू नका. एवढंच करा, विसरू नका. व्यवहार खूप करा, पण जसं दिसत त्याला विसरलं नाहीसं झालं. त्याची आठवण राहिली, ध्यानात ध्यान राहिलं, ध्यानात ध्यान राहिलं ज्ञानाच्या. आपण असं आहे हळूहळू आशा इच्छा वासवासाला कशा तृप्त झाल्यासारख्या होतात. When what is said now is remembered, not forgotten, then your desires, hopes and cravings will find full fulfillment. काही मागावं लागत नाही, काही साधावं लागत नाही. याची नाही याची डोळा भोगीचे मुक्ता सोडा. You need not ask for anything. You will experience liberation in this very life. असे पुण्याई भाऊसाहेबांनी आम्हाला दिलेले आहे, त्याचा असा उपयोग करा. राजा These are the blessings of Sri Bhausahib Maharaj. Make use of them.